5 जण आहेत तिथे. 5 जण लागतात ना याला तरीसुद्धा. आणि तरी सध्या किती वेळ लागत असेल या मूर्तीला हे व्हायला? याला भरायला घेतले आता 1 पाऊण तासात भरले. अरे बापरे. इथे 8 फूट 10 फूट 12 फुटाच्या पण मूर्त्या आहेत इकडे, त्यामुळे खूप बघून बरं वाटलं. आणि लिटरली जो बाप्पाचा जो फील आहे, जो 2023च्या बाप्पाचा आगमनाचा जो फील आहे तो मी घेतला, त्यामुळे मला खूप बरं वाटलं. So yes guys, very good morning all. I hope you're perfectly fine. It's another day, it's another vlog, and guys I'm welcoming to all of you on a YouTube channel. It's Travel with Chibu, and you can find me on Instagram also with the same name. So guys, आपण आता हमरापूरमध्येच आलो होतो. हमरापूरमध्ये ॲक्च्युली आपण आता 2 आउटलेट इकडे शूट केलं होतं. त्याच्यामध्ये बेसिकली आपण कशा म्हणजे 2 फुटापासून 1.5 फुटापासून 8 फुटापर्यंत कशा मूर्त्या आहेत आणि कशा युनिक डिझाईन्स अवेलेबल आहेत, नवीन मूर्त्या आल्या आहेत मार्केटमध्ये. सो त्या तुम्हाला मी एक दाखवण्याचा प्रयत्न केला होता. आता आपण ह्या व्हिडिओमध्ये जे बघणार आहोत, या व्हिडिओमध्ये बेसिकली आपण जसं मी तुम्हाला एक स्टार्टिंगला व्हिडिओ दाखवली होती, लहान जे छोटे गणपती ते कसे बनवतात, त्यामध्ये किती मेहनत लागते आणि ते कसं त्याचा आर्ट असतं, त्यामध्ये किती डिझाईन्स आहे ते कसं ते बनवतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवतात. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपण मोठा गणपती हा बेसिकली कसा बनवला जातो आणि त्याच्यामध्ये किती मेहनत असते आणि त्याच्यामध्ये कसं आर्टवर्क असतं बेसिकली, आणि त्याला किती टाईम लागतो, टाईम ड्युरेशन, या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो येस, विदाऊट वेस्टिंग टाईम आपण जाऊया लोकेशनमध्ये आणि लवकरात लवकर आपण त्या व्हिडिओला इथे शूट करण्याचा तुमच्यापर्यंत दाखवण्याचा मी प्रयत्न करतो. सो येस, आपण आता डायरेक्टली वर्कशॉपवर जाऊन भेटूया. बाय बाय. तो गाईज आपण आता इथे बल्लाळ जे आर्ट्स आहेत त्यांच्याकडेच आलो होतो, ज्या कारखान्यामध्ये आलो होतो त्यांच्याकडे. आता मोठे गणपती कसे बनतात ते तुम्हाला दाखवण्यासाठी एक छोटीशी संकल्पना जी तुम्हाला दाखवतो. सो इथे बघू शकता, इथे छोटं मॉडेल म्हणजे मोल्ड ओपनच आहे. आता ते मोल्डमध्ये सध्या POP भरत आहेत आतमध्ये. प्रॉपर पद्धतीने आतमध्ये ज्यांचा मोल्ड आहे त्या मोल्डमध्ये पूर्ण POP भरला जातो. बघा कशा पद्धतीने असा, म्हणजे ह्याच्यासाठी थोडी जास्त मेहनत लागते. छोट्या मूर्ती जे आपण बघितलं, छोट्या मूर्तीला थोडा 1 जण इनफ आहे, पण मोठ्या मूर्तीसाठी 3-4 जण लागतात मिनिमम तरी. त्यामुळे इकडे सगळे भरतात आहे आणि ह्याला खूप जास्त टाईमसुद्धा लागतो, कारण खूप सगळीकडून जास्त बघायला लागतं हे. सो आपलं नाव काय बोलत का? भगवान पाटील. भगवान पाटील. सो भगवान पाटील हे सगळं बघतायत, त्यामुळे आता ते बघूया ते कसे करतात आणि तुम्हाला मी दाखवू की एक्झॅक्टली मोठा गणपती पण कसा बनवला जातो हे तुम्हाला दाखवतातच. थोडी मेहनत जास्त लागते, कारण जास्त लोक मोठा गणपती असल्यामुळे थोडे 4-5 जण लागतात. बरोबर. मोठ्या गणपतीमुळे छोटा गणपती कसं 1 जणामध्ये ॲडजस्ट होऊन जातं. 5 जण आहेत तिथे. 5 जण लागतात ना याला तरीसुद्धा. आणि तरी सध्या किती वेळ लागत असेल या मूर्तीला हे व्हायला? याला भरायला घेतले आता 1 पाऊण तासात भरले. अरे बापरे. आणि नंतर उभा करायचा, उभा करून मग जोडायचा. मग तरी पण किती वेळ लागतो सुकायला? हे सुकायला लगेच होते, अर्ध्या तासाच्या आत सुकते. अर्धा तासामध्ये सुकतो, म्हणजे तरी भरायला अर्धा तास लागतो. पाऊण तास भरायला आणि अर्धा तास सुकायला, म्हणजे ऑलमोस्ट 2-2.5 तास तरी जातात त्याच्यामध्ये. आणि नंतर मग त्याला उघडून मग परत हात जोडायचे. हात जोडतात ते सगळं कोरीव काम सगळं ते नंतर नक्षीकाम करतात तुम्ही. ते आता जोडले. हां, ते नंतर जोडणार असे ना, ते जोडले आता, ते सगळे हात जोडले आहेत ते. सो येस गाईज, तुम्हाला 1 मिनिट आलं तुम्हाला दाखवतो. हे बघा अशा पद्धतीने पूर्ण हे सगळे मोल्ड आहेत. हे मोल्ड सगळे इथे उघडले आहेत असे, आणि हा मोल्डमधून गणपती बाहेर काढल्यानंतर असा मूर्ती इथे उभी राहिली आहे. आणि मग ह्याला सगळे हात बी सगळे ते जोडले. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने जोडलेत. सगळे हात जोडलेत बघा. अजून पाय जोडायचा बाकी आहे, पण हात जोडले ते. आणि नंतर ह्याच्यावरती थोडं POP लावून POPचा लेप चढेल आणि मग प्रॉपर पद्धतीने त्याला नक्षीकाम केलं जाईल आणि त्याला जोडलं जाईल प्रॉपर पद्धतीने. इथे बघू शकता तुम्ही POP लावलं, इथे बघू शकता POPचं काम केलं आहे. म्हणजे मोठ्या गणपती पण बनण्यामध्ये खूप जास्त मेहनत लागते गाईज. मोठ्या गणपतीसाठी जास्त मेहनत लागते, कारण मोठ्या गणपतीसाठी तुम्हाला ऑलमोस्ट 5 लोक प्लस पाऊण तास तर फक्त भरायला जातो मूर्ती, आणि 1 तास अर्धा तास ऑलमोस्ट मूर्ती सुकायला, त्याच्यानंतर मग मूर्ती बाहेर काढायला, आणि मग हे सगळं काम खूप प्रचंड मेहनत आहे, पण जबरदस्त. बघून खूप बरं वाटतं. आणि एवढ्या मोठ्या मूर्ती, एकदम सुंदर सुबक मूर्ती आहेत, खूप बघून आवडलं. ह्या मूर्ती बघू शकता तुम्ही, इथे अशा मूर्ती आहेत मोठ्या. तो भगवान का काही किती हाईटची आहे?
8.5 8.5 फुटाची मूर्ती आहे ही. आणि ही मूर्ती ही सेम 8.5 फुटाची आहेत. 8.5 म्हणजे ऑलमोस्ट सगळे इथे 6.5 7 7.5. तुम्ही तरी किती वर्षापासून आहे त्याच्यामध्ये? 35 वर्ष इथे. 35 वर्ष झाले याच्यामध्ये. बल्लाळ आर्ट्समध्येच आहे तुम्ही? बल्लाल आर्ट्समध्ये 35 वर्ष. हां. आणि मोठ्या मूर्त्या इथे सगळ्या मोठ्या मूर्त्याच बनतात जास्त 12 करून. फुटापर्यंत होती गेल्या वर्षी. 12 फुटापर्यंत गेल्या वर्षी ते. आणि साच्या खराब झाल्या. आता तिकडे 9.25 फुट चालू आहे आता. अच्छा, त्या आतमध्ये कारखान्यामध्ये. सो बरं वाटलं भगवान काकांना भेटून. त्यांनी पण खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला गाईड केलं. आणि कसा मोठी गणपती ज्या बनतात ते मोठ्या गणपती बनण्यामध्ये किती हार्डवर्क असतं हे तुम्हाला मी दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होतो. आय होप तुम्हाला आवडली असेल. व्हिडिओ तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओलासुद्धा लाईक करा. आणि थँक्यू सो मच भगवान काका, खूप बरं वाटलं तुम्हाला भेटून. आणि येस, आता आपण तुम्हाला अजून काही इथला ओळी दाखवतो, मूर्त्या दाखवतो तुम्हाला आणि तुम्ही एकदा बघून ते एन्जॉय करू शकता. साच्यामध्ये आपण भरताना भरत असेल ना? वेगवेगळ्यासाठी आहेत तसं. अच्छा, अटकतील डायरेक्ट मूर्ती बाहेर पडते? डायरेक्ट मूर्तीच, फक्त जॉईंट अलग. अच्छा, मग असं इथून असं हे करावं लागतं, भरावं लागतं? इथून हॉलातून काढायचं, भरावं लागतं. ओके. आणि हे सगळं जॉईंट अजून द्यायचं बाकी आहे ना? नंतर फिनिशिंग काम होणार. तरी फिनिशिंगला किती वेळ लागत असेल? 20-30 मिनिटं. 20-30 मिनिटामध्ये होतं फिनिशिंग. आणि कलर काम पण इकडेच होतं की बाहेर होतं करायचं? तिकडे वर. हां, चालू आहे आपला. वरती चालू आहे, बघितलं तिथं. सोड. हे हातामध्ये भरलं जातं आहे का सगळं? हां, समजलं. चला भगवान काका, बरं वाटलं तुम्हाला भेटून. खूप छान इन्फॉर्मेशन दिली तुम्ही. नक्कीच भेटू. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. ट्रॅव्हल विथ चिकू चॅनल आहे आपलं. आणि उद्यापर्यंत आपले व्हिडिओसुद्धा लाईव्ह होईल यूट्यूबला, तर बघा तुम्ही. चला. सो गाईज, आपण आता बल्लाल आर्ट्समध्ये चालवतो कारखान्यामध्ये. सो त्यांच्या कारखान्यामध्ये बेसिकली जो मोठा गणपती हा बनवला जातो. सो मोठा गणपती हा कसा बनवला जातो ह्याच्याबद्दल थोडा मी एक आउटलेटवरती आलो होतो व्हिजिट करायला, बघण्यासाठी. तर इथे खूप पद्धतीने असे मोठे गणपती बनवले जात आहेत आणि खूप असं युनिक पद्धतीने मोठा गणपती बनवला जातो. ॲक्च्युली मोठ्या गणपतीसाठी, लहान गणपतीसाठी कसा एक माणूस इनफ आहे, त्यामुळे त्याचा होऊन जातं. पण मोठ्या गणपतीसाठी थोडा टाईम लागतो बनवायला. आणि त्याच्यामध्ये कसं ईच अँड एव्हरी जे त्याचे मोल्ड असतात त्या मोल्डमध्ये POP गेला पाहिजे आणि प्रॉपर त्याला सपोर्ट भेटला पाहिजे. मग त्याच्यानंतरच आपली मूर्ती खूप सुंदर पद्धतीने उभी राहते. आणि इकडे आउटलेटमध्ये खूप बऱ्यापैकी मोठ्या मूर्त्या आहेत. सो तुम्ही त्या बघितल्या असतील. आणि तुम्हाला इथे 8 फूट 10 फूट 12 फुटाच्या पण मूर्त्या आहेत इकडे. त्यामुळे खूप बघून बरं वाटलं. आणि लिटरली जो बाप्पाचा जो फील आहे, जो 2023च्या बाप्पाचा आगमनाचा जो फील आहे तो मी घेतला. त्यामुळे मला खूप बरं वाटलं. आय होप तुम्हाला तो घेऊनसुद्धा आवडला असेल. सो येस गाईज, आता आपण ह्या व्हिडिओला इकडे एंड करूया. आणि आय होप तुम्हाला ही व्हिडिओ खूप सुंदर पद्धतीने मी दाखवण्याचा एक कन्सेप्ट होती. जसं मी लहान गणपती दाखवला तुम्हाला, तसंच मोठा गणपतीसाठी किती मेहनत लागते ते तुम्हाला दाखवण्याचा एक छोटासा प्रयत्न होता. आय होप तुम्हाला ती आवडली असेल. आपल्या ह्या चॅनलला आणि व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि येस, विथ दिस नोट आपण ह्या व्हिडिओला इथे एंड करूया. आणि आता लवकरच परत हमरापूरला येऊ, तेव्हा परत अजून व्हिडिओ शूट करू. तोपर्यंत तुम्ही खूप सारा प्रेम द्या आपल्या व्हिडिओजना, चॅनलला खूप प्रेम द्या. आणि नक्कीच मग तुमचा हा प्रेम आला, चांगला सपोर्ट भेटला, तर आपण परत व्हिजिट करू पुढच्या महिन्यामध्ये आणि तुम्हाला अजून काहीतरी युनिक दाखवण्याचा मी प्रयत्न करेन. सो येस, लव यू ऑल, टेक केअर अँड बाय बाय.